रात्रीची झोप सर्वांना प्रिय असते. ती शांत पुरेशी मिळावी असे प्रत्येकाला वाटते. पण घरात कोणाला घोरण्याची सवय असेल तर मग मात्र शांत झोप लागणे कठीण. अनेकदा या व्यक्तींचा रागही येतो. पण यावर उपाय काय? थकवा, नाक बंद होणे यामुळे घोरण्याची समस्या उद्भवते. मात्र घोरण्यामुळे तुमची किंवा तुमच्या जोडीदाराची झोप खराब होऊ शकते. याची कारणे काहीही असली तरी या उपायांनी त्यावर मात करता येईल. नमस्कार, मी ऋषिका. आजच्या हेल्थ कॉलमच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यावर काही उपाय सांगणार आहे. झोपण्यापूर्वी अल्कोहोल मर्यादित करा किंवा टाळा. तुमच्या झोपण्याच्या वेळेपर्यंत किमान 3 तास अल्कोहोल न घेण्याचा प्रयत्न करा. अल्कोहोल घशाच्या स्नायूंना रिलॅक्स करू शकते, ज्यामुळे घोरण्याचा त्रास उद्भवू शकतो. अल्कोहोलमुळे तुमची झोप इतर मार्गांनीही व्यत्यय आणू शकते. पुरेशी झोप घ्या. अमेरिकन अकॅडमी ऑफ स्लीप मेडिसिन आणि स्लीप रिसर्च सोसायटीच्या संयुक्त शिफारशीनुसार प्रौढांनी 7 ते 9 तासांची झोप घेणं गरजेचं आहे. झोपेच्या कमतरतेमुळे तुमचा घोरण्याचा धोका वाढू शकतो, कारण यामुळे तुमच्या घशाचे स्नायू शिथिल होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या वायुमार्गात अडथळा निर्माण होण्याची शक्यता जास्त असते. घोरण्यामुळे तुमची झोप कमी होण्याचा धोका देखील वाढू शकतो, कारण त्यामुळे झोपेत व्यत्यय येतो. झोपण्याची स्थिती बदला. पाठीवर झोपणे चांगले मानले जाते, मात्र खूप कमी लोकांना माहित आहे की पाठीवर झोपल्याने घोरण्याची शक्यता वाढते. कारण पाठीवर झोपल्याने तुमचा टाळू आणि जीभ गळ्यातील वरच्या भागात येतात. त्यामुळे तुमच्या आवाजात ध्वनी उत्पन्न होतो आणि तोच आवाज घोरण्यात बदलतो. यामुळे सरळ पाठीवर झोपण्याऐवजी कुशीवर झोपा. कुशीवर झोपल्याने घोरण्याची शक्यता कमी होते. वजन कमी करा. घोरणारे अनेक लोक स्थूल असतात. स्थूलतेमुळे गळ्याजवळ खूप अधिक फॅट जमा होतात. त्यामुळे गळ्याजवळील पेशी आकुंचन पावतात आणि हेच घोरण्याचे मोठे कारण ठरते. यापासून वाचण्यासाठी नियमित व्यायाम करा आणि संतुलित आहार घ्या. त्यामुळे वजन नियंत्रणात राहील. पुदिन्याचे तेल. झोपण्यापूर्वी पुदिन्याच्या तेलाचे काही थेंब पाण्यात घालून गुळण्या करा. त्यामुळे नाकपुड्यातील सूज कमी होऊन श्वास घेणे सोपे होते. नाकाजवळ पुदिन्याचे तेल लावल्यानेही फायदा होतो. ऑलिव्ह ऑइल. ऑलिव्ह ऑइलमुळे श्वास घेताना होणारा त्रास दूर होतो. रात्री झोपण्यापूर्वी मधासोबत ऑलिव्ह ऑइल घेतल्याने फायदा होतो. तुम्हाला हेल्थ संदर्भात काही टिप्स हव्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.